नमस्कार, मी दिताली, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथमधील भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका अनिता संजय अदक यांनी नवरात्र उत्सवानिमित्त खास महामुंडला या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मराठवाडा आणि विदर्भ या विभागांमध्ये नवरात्रीनिमित्त महामुंडला हा खेळ खेळतात, पण सध्या ही संस्कृती लोप पावत असताना अनिता अदक यांची संस्कृतीशी नाळ जुळली गेली असल्याने त्यांनी ही संकल्पना मांडत स्त्रियांना आपल्या पारंपरिक संस्कृतीशी पुन्हा जोडण्याचे कार्य सुरू केले आहे. तर या कार्यक्रमाचे आयोजन संजय अदक यांनी केले होते. महामुंडल्याच्या निमित्ताने पारंपरिक संस्कृतीशी स्त्रिया अगदी आनंदाने एकरूप होऊन मनमुरादपणे खेळत होत्या व बक्षीस मिळवून आपला आनंद द्विगुणित करत होत्या. लकी ड्रॉ मधून 4 नशीबवान महिलांना पैठणी साड्यांचे वाटपही करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व माजी आमदार कांताताई नलावडे, अंबरनाथ मधील भगिनी मंडळ संस्थेच्या सचिव डॉक्टर पूर्वा अष्टपुत्रे, विश्वस्त समन्वय प्रतिष्ठानच्या निलिमा निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हा ग्रामीण सरचिटणीस सरिता चौधरी, नगरसेविका अनिता भोईर, सुयोग महिला मंडळाच्या संध्या म्हात्रे, महिला प्रमुख कुसुम रोहिदास व इतर मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. नलावडे, मी विधान परिषद सदस्य होते, आमदार होते, लोकसभा निवडणूक 12 लढलेले होते. महामुंडल्याचं निमंत्रण ज्या वेळेला मला संजय अदकाने दिलं, तर मला मागच्या वर्षीच खरं बोलवलं होतं त्यांनी. मला थोडंसं उत्सुकता आणि कौतुक आणि नवल असं वाटलं की अंबरनाथमध्ये भोंडल्याचा कार्यक्रम होतो. आपण जर पाहिलं तर भोंडला हा प्रकार जो आहे ग्रामीण भागामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी फार मोठ्या प्रमाणामध्ये पाहिले, इव्हन विदर्भामध्ये सुद्धा करतात. आणि हा भोंडला करण्याची पद्धत अशी आहे की हस्त नक्षत्र जाळायला सुरू होतं, त्या हस्त नक्षत्रामध्ये हा भोंडला प्रकार करतात, म्हणजे हत्तीचं चित्र काढतात, ते मध्ये ठेवतात. आणि त्या निमित्ताने एक पूर्वीचे जर आपण सण सगळे पाहिले की महिलांना आत्ता बघ, म्हणजे मीडिया झाला आहे किंवा महिला आता प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आल्या आणि त्यामुळे त्यांना आता लोकशाही म्हणजे स्वातंत्र्य आहे, त्या काळात असं नव्हतं. मग या निमित्ताने नागपंचमी असेल किंवा भोंड्याच्या निमित्ताने महिलांचं एकत्रीकरण व्हायचं, एकमेकींशी बोलणं व्हायचं आणि त्यांच्यातल्या ज्या म्हणजे कलागुण आहेत ना, या माध्यमातून की अनेक महिला की चांगल्या गाऊ शकतात हे भोंड्याच्या माध्यमातून म्हणजे कळायला लागलं. भोंड्याची जी गाणी असतात ते भेद धरून म्हणजे त्या नाचतात आणि त्यांना पण अर्थ आहेत. म्हणजे तुम्ही आता तिथे पण चित्रण करणार आहात तर त्या गाण्यांचं सुद्धा तुम्ही रेकॉर्ड करा की त्याच्या अर्थपूर्ण ती गाणी असतात. आणि त्यामध्ये या भोंडल्यामध्ये खिरापत नावाचा प्रकार असतो, त्याला प्रसाद असं म्हणतात, ते जे त्याला नैवेद्य दाखवतात, ते पण त्यावेळेला हस्त नक्षत्रामध्ये शेतामध्ये जे काही पिकलेलं असतं, म्हणजे ते मूग असेल, चवळी असेल, भुईभुगाच्या शेंगा असतील किंवा ते मक्याचे दाणे असतील, अशा त्या धान्याचा वापर केला जातो ह्या प्रसादासाठी आणि तो प्रसाद सगळ्यांना खरं म्हणजे दिला जातो. अनिता संजय अदक, नगरसेविका आहे आणि गटनेता आहे भाजप अंबरनाथ. प्रोग्रामबद्दल माहिती आजच्या काय प्रोग्राम? आजचा कार्यक्रम असा आहे की महामुंडला आपण आयोजित केलेला आहे. हे आपलं 3rd वर्ष आहे महामुंडला आयोजित करण्याचं.
कारण आता आम्ही काय ठरवलं की नवरात्र म्हटल्यावर सगळीकडे दांडिया किंवा गरबा हा प्रकार सगळ्यांना माहिती पण आहे आणि सगळ्यांच्या आवडीचा पण आहे, पण हा जो भोंडला जो महाराष्ट्रीयन प्रकार आहे तो खूप जणांना अजूनही माहीत नाही. तर तो जितका आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येईल, त्यातून 100 बायका 200 बायका जितक्या बायकांपर्यंत तो पोहोचेल तो आमचा मूळ हेतू आहे की आपला जो पारंपरिक प्रकार आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्या हेतूने आम्ही हा भोंडला सुरू केलेला आहे. आता हे 3rd वर्ष आणि आम्हाला रिस्पॉन्स पण छान आहे त्याला. आता तुम्ही बघायलाच पुढे कसं की मला लहानपणापासून भोंडला हा प्रकार माहिती. मी ज्या शाळेत होते तिथे दरवर्षी भोंडला व्हायचा, त्याच्यामुळे मला स्वतःला हा प्रकार माहीत होता आणि मला आवडायचं सुद्धा. आम्ही लहानपणी शाळेमध्ये आम्ही सगळेच विद्यार्थिनी मध्ये तो हत्ती ठेवायचा, त्याला सजवायचं, त्याच्यानंतर काहीतरी छान खिरापत करून कोणी डब्यांमध्ये आणून ती एकत्र करायची आणि ती झाकून ठेवायची. त्याच्यामध्ये शेवटी खिरापत ओळखणं हा एक प्रकार असतो की काय खिरापत आहे. तर त्याच्यामुळे मला माहीत होता हा प्रकार. पण इथे आल्यावर इथे पण मी 2-3 ठिकाणी म्हणजे जे आपल्याकडे हेरंब मंदिर आहे तिथे मी भोंडल्याला लग्न झाल्यानंतर मी गेलेली आहे. तिथे दत्त मंदिरात भोंडला होतो. हा मंदिरात होता मर्यादित न राहता तो कसा सगळ्यांना सार्वजनिक लोकांना लोकांपर्यंत कसा पोहोचेल. मंदिरात म्हणजे ते रोज येणाऱ्या बायका किंवा काही मंडळं असतात तीच जातात आणि तीच भोंडला करतात. तर हा सगळ्यांपर्यंत कसा पोहोचेल हा हेतू आहे याच्यातून. आणि आता आम्ही केल्यानंतर बऱ्यापैकी हा भोंडला हा प्रकार खूप जण ऑर्गनाईज करताय. अंबरनाथमध्ये खूप ठिकाणी भोंडला सार्वजनिकरित्या ऑर्गनाईज होतो. ब्युरो रिपोर्ट, इंडिया टीव्ही न्यूज. तर या होत्या इंडिया टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. 9320420420 9388420420. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.